तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे 𝐓𝐄𝐋𝐄। मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी शिकवणार आहे की अशा प्रकारचा बॅनर कसं बनवायचा आहे, एकदम स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे मित्रांनो। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा। मी तुम्हाला PLP फाईलची लिंक देऊ शकतो मित्रांनो, पण PLP फाईल द्यायची काही गरज नाही मित्रांनो। सगळं मटेरियल मी तुम्हाला दिलेलं आहे आणि स्टेप बाय स्टेप कसं एडिटिंग करायचं तेही शिकवणार आहे आणि एकदम बॉक्समध्ये फोटो परफेक्टरित्या कसं बसवायचं आहे तेच मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि फोटो बनवण्यासाठी जे काही मटेरियल लागणार आहे त्याचा झिप फाईलचा लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे। त्या झिप फाईलला एक प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा। चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो। लाईक केल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हे मला नक्की कमेंट करून कळवा मित्रांनो। जर का तुम्हाला एडिटिंगमध्ये काय प्रॉब्लेम आला असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करून कळवा मित्रांनो, मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करून देतो। चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया।